आज स्वामींचे प्रकट दिन असल्या कारणान आम्ही जातो स्वामींच्या मठात. बघा बघितलं ना खाजा गेला. बघा वाईज माझा थोबाड बरा असा मा चुकीच्या रस्त्याने गाडी घातल्यामुळे तर परत गोष्टी फ्लो मध्ये पुढे गेलो. आम्ही आता सरळ रस्त्याक लागलो. स्पीड ब्रेकर असत आम्ही इलो त्याच्या मठाकडे. बघा मस्त डेकोरेशन कसं केलेलं आहे. तर काही झालं आमचं दर्शन आणि प्रसाद जातो. तर ह्यो बघा ह्यो कुत्रो वाटेरा मागाशी पण त्यांनी आमची पाठ दिलं आता आपण आमच्या पाठसून येता. तर गाईस प्रकट दिना दिवशी आम्ही स्वामींच्या मठात बिठात जाऊन इलो. आता आम्ही जातो घरात. चला बाय.